सेवा शिवपुत्र कार्तिकेय त्या वनापासून घेण्यासाठी ब्रह्मदेवाची उपासना करून वर प्राप्त करून घेतला आहे आणि त्या वर प्राप्त करून घेतला आहे नारायण नारायण आणि आता मरणापासून सुटका मिळवण्यासाठी महादेवाची उपासना करत आहे त्याला वेळ पाहिजे नाहीतर अनर्थ होईल नारायण नारायण यावर मार्ग सुचवा हे देवा आपण सर्व देव मिळून महादेवाची उपासना करू तेच आपल्याला मार्ग दाखवते नारायण नारायण होय मुनिवर नारायण नारायण हरि नाम घे रे मुखी प्रभु नाम घे त्या त्रिपुरासुराने ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त करून सर्व देवांवर संकट उभे केले आहे. हो माहीतच आहे. त्यावर आपणच उपाय करावा. हो त्या त्रिपुरासुराने त्या ब्रह्मदेवाकडून उपासना केली खरी, परंतु जर का त्याने अधर्म केला तर तो शंकराच्या हातून मारला जाईल आणि म्हणूनच तो त्या शंकराची उपासना करतोय. यावर आपणच काहीतरी उपाय काढू. ठीक आहे, या तुम्ही. विठ्ठल
हॅलो, हे पहा, निलेश रावजी गुरव यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सुनील पाटोळे यांच्याकडून आताच्या सर्व कार्यक्रमासाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी श्री जुगाईदेवी नाट्य नवन मंडळ साखरवा पाटवाडी यांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. हॅलो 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 विष्णुदेवाने आपल्या चिंतनातून ब्राह्मणाला प्रकट केले. विष्णुदेवाने आपल्या चिंतनातून ब्राह्मणाला प्रकट केले व त्याला आदेश दिला तपश्चर्या भंग करा व त्याला स्वतःची पूजा करायला सांगा. म्हणजे त्याचे मरण अटळ आहे. हॅलो, कोणी प्रवेश करू शकत नाही आणि तू आलास तरी कसा दार मारे तुझे म्हणणे बरोबर आहे. तुझ्या महालात कोणी येऊ शकत नाही, पण हे महाल अभेद आहे. मी इथे प्रकट झालो आहे. हो का सांग माहितीये कशाला आलायस. अरे त्रिपुरासुरा, तुझ्या वडिलांचा जनिवध केला त्या महादेवाची तू पूजा करतोस. ओम नमः शिवाय हे राजे सुरक्षित आवश्यक का? तू फार पराक्रमी आहेस. तुझ्या पराक्रमाने त्रिलोकी जिंकून घे आणि या त्रिलोकीवर विजय मिळव. हो, बरोबर आहे तुझं. आता इथे शिवपूजा होणार नाही. इथे फक्त आणि फक्त या त्रिपुरासुराची पूजा होणार. अमरावतीवरचे राजे, अमरावतीचा इंद्रदेवा तुमच्या अमरावती काबीज करण्यासाठी आज त्रिपुरासुर येत आहे. श्रीकार म्हटलं येतात हॅलो चेक. हॅलो आयो. हॅलो माइक टेस्ट. हॅलो माइक टेस्ट. सभा भरली इंद्राची या हो बाई चुम पाय
या अमरावतीला वेळा घातलाय आणि या त्रिपुरासून तुझ्या असण्यापर्यंत येऊन बसला. आता स्वीकार युद्धाचे आव्हान. अरे त्रिपुरासुरा, तू ही अमरावती काबीज करायला आला आहे की तुझे मृत्यूचे निमंत्रण द्यायला आला आहे? कोण कोणाच्या मृत्यूचे निमंत्रण देते हे पाहूया. अरे इंद्रदेवा, तुला फार गर्व झाला आहे. आलेल्या मार्गाने परत जा. हॅलो हॅलो काय म्हणे आलेल्या मार्गाने परत जा देव हो. घाबरला की काय? राव काय म्हणे? हाय गुरुवश्री. हाय अगं तुम्ही इथे करता तरी काय? हाय नृत्य गायन. ज्याच्यासाठी तुम्ही नृत्य गायन करता तो इंद्रदेव माझ्या युद्धातून पळून गेला. आता हा इंद्र दरबार माझा झाला म्हणजे त्रिपुरासुराचा. आता येथील राजा मीच. आजपासून माझ्यासाठी तुम्ही नृत्य गायन करायचं, कळलं? ठीक आहे, चला करा तर मग सुरुवात. नाचते गाते या हो रंग महाई. पायी झुम पैदळ वाजे, पायी झुम पैदळ वाजे. रसिकांच्या मनपसंतीने आलेले पारितोषिक रुद्र अजय पाटोळे, खास नारदाच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. तसेच तारकेश्वर नाट्य मंडळ आरेगाव गुहागर यांकडून देखील 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. महेश पाटोळे यांकडून देखील 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विजय लिंगायत भाजप जिल्हा सदस्य कुरगुम यांकडून देखील 51 रुपयाचं पारितोषिक आले आहे. सर्व बक्षीसदात्यांचं श्री जुगाई देवी नाट्य नमन मंडळ साखरबाग पाटोळे सहर्ष सादर करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे पाहिलंच ना, सर्व देव कसे सैरा वैरा पळत आहेत ते. आणि आता राहिलायस तो तू.
हॅलो हॅलो म्युझिक हॅलो नंतर त्या त्रिपुरासुराला युद्धाचे आव्हान करा. तो त्रिपुरासूर अधर्माकडे वळला आहे, त्याचा वेळीच अंत झाला पाहिजे. हो पिताश्री, तुम्ही निश्चिंत राहा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे.